नमस्कार. आशा किचन मध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. श्रावणात येणारा दुसरा सण म्हणजे रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा. या सणाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रावणात आपण बरेचसे गोड पदार्थ करतो नाही का? तर आज आपण काय करणार आहोत? नारळाच्या दुधातील तांदळाची खीर, तेही हळदीचे पान घालून. त्यासाठी मी काय घेतलं इथे, हे कोलम तांदूळ घेतले. ते बघा अशा प्रकारचे, जे माझ्याकडे मी नेहमी जेवणाला वापरते. तुमच्याकडे जे कोणते तुम्ही जेवणाला वापरता ते तांदूळ तुम्ही वापरू शकता. फक्त बासमती राईस वापरू नका, कारण बासमती तांदळाला असा छान असा सुगंध असतो, माहित आहे ना तुम्हाला. तर ना आपल्याला या खीरीला या नारळाच्या दुधाची टेस्ट हवी आहे, तर ती त्यामुळे बासमती तांदळाच्या खीरीमुळे येणार नाही. तरीही त्यातून तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते बासमती तांदूळ वापरू शकता. तर मी इथे हे कोलम तांदूळ घेतलेत. हे असे मी बारीक रव्यासारखे, जाड रव्यासारखे वाटून घेतलेत, कारण मला हे स्वच्छ धुवून मग तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. मग मी असे वाटून घेतलेत थोडेसे मिक्सरला. त्याच्यानंतर मी साखर घेतली अर्धी वाटी. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे हळदीचं पान आहे. हळदीच्या पानामुळे या खीरीला अजून चांगली चव येते. ही वेलचीची, फक्त वेलचीची पूड आहे. हे तूप आहे 2 चमचे. ही पिस्ता घेतलेत मी. तुम्ही काजू किंवा पिस्ता या खीरीमध्ये वापरू शकता. मनुका वापरू नका, कारण मनुका कधी कधी आंबट असतात आणि आंबट मनुकांमुळे या खीरीची चव जाते निघून. त्यामुळे मी इथे ही पिस्ता घेतलेत, थोडीशी बारीक करून घेतलेत. मी ही तुपामध्ये परतून घेणार आहे. हे मीठ घेतलं आहे. सर्वात आधी ना मी हे तांदूळ जे मी वाटून घेतलेले मिक्सरला, ते असे 2-3 पाण्याने धुवून घेते स्वच्छ. असे धुवून घ्यायचे आपण स्वच्छ. हे जे पहिलं पाणी येतं ना असं घट्ट, ते तुम्ही झाडाला पण टाकू शकता. हे पहा, धुवून मी असं गाळणीने असं थोडंसं हे गळत ठेवले आहे याच्यातलं पाणी. तोपर्यंत मी गॅस चालू करून ना तूप टाकून पिस्ताचे काप भाजून घेते थोडेसे. हे बघा, थोडंसं तूप टाकायचं. 1 चमचा टाकलंय मी. ते 1 वाटी हे तांदूळ घेतले आता वाटून मिक्सरला रव्यासारखे. तुम्हाला तुमचं प्रमाण तुम्हाला हवं तसं घ्या, कमी जास्त करा. हे असं आपण आता भाजून घेऊया. हे भाजून झाले की मी एक काढून घेते. भाजून म्हणजे काळे करायचे नाही तर आपल्याला. आणि मग या तुपामध्ये ना मी ते तांदूळ असे चांगले परतून घेणार आहे. हे मी इथे 1 वाटी नारळाची कवड होती ना, त्याचं मी हे नारळाचं दूध काढलंय. थोडं थोडं पाणी घालून मी 3 वेळा असं पिळून घेतलंय चांगलं गाळणीने, किंवा एका सुती कपड्याने स्वच्छ तुम्ही हे पिळून घेऊ शकता. हे बघा, हे नारळाचं दूध आहे. आता आपण तांदूळ या तुपामध्ये परतून घ्या. बघा, मी भाजलेलं ड्रायफ्रूट, ते थोडंसं तूप उरलंय त्यामध्येच मी तांदूळ भाजलाय. त्या अगोदर ना मी ते पाणी गरम करून घेते खिरीसाठी. आपल्याला ना ही खीर आधी पाण्यामध्ये शिजून घ्यायची आहे, म्हणजे हे तांदूळ आहेत ना ते. आता बघा, मी ते परतून घेते. तांदळाचं प्रमाण तुम्ही व्यवस्थित घ्या, कारण तुम्हाला माहिती आहे तांदूळ शिजत आले ना की ते फार घट्ट होत येतात आणि मग भरपूरच घट्ट होईल. त्यामुळे तुम्ही अंदाजाने अगदी व्यवस्थित तांदळाचं प्रमाण घ्या. जर जास्त माणसांची करायची असेल तर जास्त घ्या तांदूळ. आणि जास्त एकदम घट्ट झालीच ना तर मग गरम पाणी टाकून ती थोडीशी पातळ करून घ्या. असे परतून घेऊया आपण. हे असे परतले ना तुपामध्ये, तूप प्रमाणातच आपल्याला घालायचं आहे. हे असे परतून घेतले ना चांगले तुपामध्ये, मग खीर अजून चांगली चवीला होते. आपण असं परतून घेऊया. आता तुम्ही म्हणाल की नारळाचं दूध किती टाकायचं, तर मी 1 वाटी घेतलं आहे इथे तांदूळ बारीक वाटून. त्याला मी 1 कवड नारळाची किसून त्याचं दूध काढून घेतलं आहे. तसं पाहिलं तर आपल्याला हे पाण्यामध्ये शिजवायचे आहेत ना तांदूळ, आणि चवीला आपण मग हे नारळाचं दूध टाकणार आहे.
हे बघा पाणी छान गरम झालं आहे. मी बंद करून घेतला गॅस आणि हे मीडियम फ्लेमवर मी हे तांदूळ बघा छान असे परतून घेतले. तांदळाला मस्त असा वास येतोय. अगदी भांड तूप आपण याच्यात टाकतो ना तेव्हा हे भांड गरम करून घ्यायचं आणि मगच तांदूळ टाकायचे, कारण तांदूळ ओले असतात ना, तर ते तांदूळ ना त्या टोपाला किंवा भांड्याला चिकटून बसतात. म्हणून तूप गरम झालं ना की मग हे तांदूळ असे परतून घ्यायचे. बघा किती छान परतलेत. आता ना मी हे गरम पाणी आहे ना, या एवढ्या 5 वाट्या मी याच्यामध्ये ओतणार आहे. हे गरम झालेलं पाणी 5 वाट्या आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने ओतलं तरी चालेल, पण तांदूळ शिजायला हवेत. पटकन शिजतात हे तांदूळ, जास्त वेळ लागत नाही. बघा आता आपण हे तांदूळ शिजवून घेऊया. यामध्ये हे बघा तांदूळ शिजत आले ना की असे घट्ट होत येतात. त्यामुळे तुम्ही प्रमाण अगदी व्यवस्थित घ्या, नाहीतर मग भातासारखं होईल ना. हे बघा जर वाटलं ना जास्त घट्ट झाले तर आपण हे गरम केलेलं पाणी आहे ना इकडे, हे गरम केलेलं पाणी ते थोडंसं ह्याच्यात ओतायचं. आता मी बघितलं तर तांदूळ शिजत आलेत, तर मी काय करते, हळदीचं पाणी आहे ना आपण घेतलेलं ते आता मी असं तोडून ना थोडंसं गाठीसारखं करते, असं गाठ मारल्यासारखं, आणि याच्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे या हळदीच्या पानाची टेस्ट, हे जे तांदूळ थोडेसे शिजायचे राहिलेत ना त्यामुळे या खिरीमध्ये उतरेल. आणि मी थोडा वेळ अजून झाकून ठेवते. प्रत्येक वेळी खीर उघडून ठेवायची आहे, कारण जर तुम्ही टोपात जर नॉनस्टिक नसेल भांड आणि जर टोपात एखाद्या ठेवली असेल तर ती खाली टोपाला लागू शकतात हे तांदूळ. त्यामुळे सारखी अशी ढवळत राहायची आपण. आणि पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित वाढवायचं आहे, कारण आपल्याला लक्षात हवं आहे की आपण याच्यामध्ये हे नारळाचं दूध वापरणार आहोत. त्यामुळे ही खीर एकदम पाण्यासारखी पातळ अशी चवीला चांगली लागत नाही, जरा घट्टसर हवी, मग तिला हिची चव अतिशय छान लागते. हे बघा आता ही माझी एवढी घट्टसर झाली आहे. थोडी अजून मी चांगली शिजवून घेणार आहे, म्हणजे हे तांदूळ याच्यामध्ये असे एकजीव झाले ना की मग मी हे नारळाचं दूध ओतणार आहे. ह्याच्यात साखर, नारळाचं दूध. तांदूळ छान असे शिजले आहेत. आता मी साखर टाकते याच्यामध्ये. साखर टाकून घेतली, ढवळून घेऊया आपण आता. आता मी यामध्ये नारळाचं दूध टाकते. गॅस मीडियम फ्लेमवरच आहे, हाय फ्लेमवर नाही करायची आपल्याला गॅस. आता मी ही नारळाच्या दुधामध्ये अशी घट्टसर करून घेते खीर थोडी. खीर घट्ट होत आली आहे बघा. आता मी याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकते. गोड पदार्थात मी तुम्हाला सांगितलेलं थोडंसं मीठ टाकायचं, मग त्याची टेस्ट वाढते. आता मीठ टाकून झालं ना की आपण गोड झाली का बघायची, कारण मीठ टाकल्यावर कळतं आपल्याला किती गोड झाली ती. जर तुम्हाला अजून गोड हवी असेल तर मग तुम्ही परत इथे या स्टेपला तुम्ही साखर टाकून घ्या. जास्त पण गोड करू नका खीर. आणि त्याच्यानंतर मी ही वेलची पूड टाकून घेते अशी आतमध्ये. उतरताना टाकायची आपल्याला वेलची पूड, म्हणजे तिची टेस्ट ना या खिरीमध्ये राहते. आणि मग हे ड्रायफ्रूट आपण भाजून घेतलेले ते असे टाकूया. आता मला एवढी घट्ट बस आहे. मी 5 मिनिटांनी गॅस बंद करून घेते.
खीर तयार झाली आहे. मी गॅस बंद करून घेतला आहे. प्रत्येक गोष्टीची प्रमाणबद्धता ठेवून तुम्ही ही खीर करून घ्या. खीर अतिशय सुंदर होते. जर तुम्ही पाव किलो तांदूळ घेतले तर तुम्ही म्हणाल 1 कवड मी दूध टाकेल नारळाचं, तर तसं होणार नाही, कारण आपण याच्यात पाणी वापरतो आणि मग त्या नारळाच्या दुधाची चव याला येणार नाही. त्यामुळे जसे तुम्ही खिरीचे तांदूळ घ्याल त्याप्रमाणे तुम्ही नारळाचं दूध वापरा, साखर वापरा, तसेच हळदीचं पानही याच्यामध्ये वाढवा. जर कमी असेल खीर तर कमी करा, तर मग तुमची खीर अतिशय चवीला होऊ शकते. मी खीर फक्त नारळाच्या दुधात केलेली, त्यामुळे हा चौथा असाच राहिलाय. 3 वेळा मी पाणी टाकून नारळाचं दूध काढून घेतलं, त्यामुळे ह्याला एवढी हवी तशी टेस्ट नाही आहे. आता याची टेस्ट वाढवण्यासाठी मी काय करणे, मला ह्याची चटणी वाटायची आहे. त्यासाठी मी इथे ह्या बेडग्या मिरच्या घेतल्या, त्यांना जरा ह्या तिखट कमी असतात. लसूण घेतली आहे खोबऱ्याच्या मानाने, मीठ घेतलंय आणि हे आहे नारळाचं पाणी. आपण फोडतो ना तेव्हा नारळाचं पाणी येतं, ते मी यामध्ये टाकून ही चटणी वाटणार आहे. त्यामुळे याची टेस्ट वाढणार आहे. ही चटणी ही चवीला अतिशय छान लागते. ही बघा आपली झटपट चटणी वाटून तयार आहे. मीठ अगदी छान प्रमाणात हिला लागायला हवं आहे. ही चटणी अळणी करू नका. ही तुम्ही चपाती, भाकरी किंवा डाळ याच्याबरोबर खाऊ शकता. चवीला छान लागते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करून बघा. नारळाच्या दुधातील हळदीचे पान टाकून आपली खीर तयार झाली आहे. तुम्हालाही आवडली असेल तर तुम्ही अगदी व्यवस्थित प्रमाण घेऊन ही खीर करून बघा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओना लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.